नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या आवडत्या महाडी बी टी स्कॉलरशिप या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमधून तुमच्याकरता एक नवीन ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे, आणि ती ऑपॉर्च्युनिटी आहे ती म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा कम्प्लीट केलेला आहे किंवा आत्ता डिप्लोमाच्या लास्ट इयरमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे विप्रो या कंपनीद्वारे। तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आणि तुम्ही अजूनसुद्धा जर आपल्या महाडी बी टी स्कॉलरशिप या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर इंस्टाग्रामवरतीसुद्धा आपल्या चॅनलचं पेज आहे, त्या इंस्टाग्राम पेजची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर नक्की जॉईन व्हा। तर चला आपण आजच्या व्हिडिओला चालू करूयात। तर मी आता आलेलो आहे विप्रोचे जे ऑपॉर्च्युनिटी आहे त्याच्या वेब पेजवरती। तर तुम्हाला मी थोडक्यात पहिल्यांदा सांगतो काय ऑपॉर्च्युनिटी आहे आणि तुम्ही कशाद्वारे हे करू शकता। तर सर्वात पहिलं की ही ऑपॉर्च्युनिटी आहे ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा पासआउट झालेले आहेत 2021-2022 किंवा आता 2023 होणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी जे डिप्लोमा पासआउट आहेत आणि त्यांना डिग्री करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांकरता विप्रोद्वारे हा प्रोग्राम चालू केलेला आहे। आणि याच्यामध्ये तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, आणि जर तुम्ही रजिस्टर केलं आणि तुम्ही जर त्यांची एक्झाम पासआउट झाला तर तुम्हाला काय जर तुमचा संपूर्ण डिग्रीचा खर्च हा या कंपनीद्वारे केला जाणार आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला जॉबसुद्धा याच कंपनीमध्ये मिळणार आहे, आणि तुम्हाला जे स्टायफंड मिळणार आहे म्हणजे तुम्हाला भत्ता दर महिन्याला मिळणार आहे। तर एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे जे विद्यार्थ्यांना पास इंजिनिअरिंग करायचे आहे किंवा आता लास्ट इयरमध्ये आहात इंजिनिअरिंगच्या। जर तुम्ही नसताल किंवा दुसऱ्या ब्रँचचा असाल तर तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याच्याबद्दल माहिती होईल। तर चला आपण त्याच्या एलिजिबिलिटी काय काय आहेत ते सुरुवातीला पाहून घेऊयात। तर तुम्ही इथे पाहू शकता हू आर यू एलिजिबलमध्ये, तर क्वालिफिकेशनमध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितले की डिप्लोमा या ब्रँचमध्ये पाहिजे। तर मेन ब्रँचेस आहेत कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्यानंतर इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स अशा ब्रँचेस आहेत। इयर ऑफ पासिंग तुम्ही पाहू शकता 2021-2022 आणि 2023। तर आणि त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला 50% आणि त्याच्यावरती 10वी किंवा 12वीला पाहिजे, म्हणजे दोन्ही। जर तुम्ही 10वी 12वी केली असेल तर 10वी 12वीला, किंवा जर 10वीच नसती केली असेल तर 10वीला। आणि त्यानंतर 60% हे डिप्लोमा कोर्समध्ये तुम्हाला पडलेले पाहिजे। जर तुम्ही असा असाल तर तुम्ही या प्रोग्रामसाठी एलिजिबल आहात। त्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे हे तुम्हाला सांगतो मी। तर फर्स्ट इयरला तुम्हाला मिळणार आहेत जर तुमची डेजिग्नेशन असणार आहे स्कॉलर ट्रेनी म्हणून, त्याच्यानंतर तुम्हाला पहिल्या वर्षाला 12,400 महिना मिळणार आहे। त्यानंतर सेकंड वर्षापासून तुम्हाला 15,488, थर्ड इयरला 17,553, फोर्थ इयरला तुमच्या 19,618 रुपये, तर असं मिळणार आहे। तर हे बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला जे हे मिळणार बेनिफिट्स मिळणार आहेत ते तिथं तुम्हाला खाली दिसूनच जातील। तर आता काय करायचं, मी पहिलं ॲप्लाय कसं करायचं, पहिले तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे हे जॉईन सुपर सेट या वेबसाईटवरती। त्यानंतर तुम्हाला एक ऑनलाईन असेसमेंटची लिंक येईल, ते ऑनलाईन असेसमेंटची लिंक 40 मिनिटाची असणार आहे, ते तुम्हाला द्यायचं आहे। त्यामध्ये मेन बाबी आहेत वर्बल ॲनालिटिकल अँड क्वांटिटिव्ह अँड रिटन कम्युनिकेशन स्किल। त्यानंतर तुमचं जर तुम्ही ऑनलाईन असेसमेंट पासआउट झाला तर तुम्हाला बिझनेस डिस्कशन मध्ये तुम्हाला पार्टिसिपेशन मिळेल, आणि त्यानंतर तुम्हाला ऑफर लेटर मिळेल। तर ही एक जनरल प्रोसिजर आहे। तर ॲप्लाय कसं करायचं आहे, तुम्ही सर्वात पहिलं याचे रजिस्टर नाव या बटनवरती क्लिक करायचं आहे, याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। जेव्हा तुम्ही रजिस्टर नाव या बटनवरती क्लिक करताल तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल। तर त्या याच्यामध्येसुद्धा तुम्ही काय काय तुम्हाला एलिजिबिलिटी आहेत, काय सॅलरी ब्रेकअप आहेत, ॲडिशनल इन्फो आहेत, ते सर्व तुम्ही पाहू शकता। जर पाहिल्यानंतर तुम्हाला खाली दिसेल ॲप्लाय नाऊ या बटनवरती, तुम्ही एकदा सर्व वाचून घेतल्यानंतर ॲप्लाय नाऊ या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे। जेव्हा तुम्ही ॲप्लाय नाऊ या बटनवरती क्लिक करताल तर तुम्हाला एक तिथे ईमेल आय डी टाकायचं ऑप्शन दिसेल, आणि ईमेल आय डी टाकल्यानंतर जर तुमचं सुपर सेटवरती अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्ट ॲप्लाय करू शकता। जर सुपर सेटवरती या प्लॅटफॉर्मवरती तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला अकाउंट बनवावं लागेल, त्याकरता ही प्रोसिजर आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुमचे सर्व डिटेल संपूर्ण भरून घ्यायचे आहे, ते बेसिक डिटेल, कॉन्टॅक्ट डिटेल, त्यानंतर एज्युकेशनल डिटेल, असं सर्व तुम्ही फिलअप करून घ्यायचं आहे। आणि शेवट सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती शेवट ॲप्लाय तुम्हाला असं ऑप्शन येईल, आणि तुम्ही सक्सेसफुली ॲप्लाय झालेला असताल। तर याच्यानंतर तुम्हाला सर्व कॉन्टॅक्ट तुम्हाला तुमच्या ईमेल आय डीवरती होईल, त्यामुळे ईमेल आय डी जो चालू आहे तोच द्या, आणि त्या ईमेल आय डीवरती तुम्हाला पुढे काय प्रोसेस करायची आहे ते सुद्धा सांगितले जाईल। तर नक्कीच तुम्ही या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊ शकता। तर भेटू द्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र।